आज आम्ही इथे पाल पुनर्वसन शाळेमध्ये आलोय। काल पेपरमध्ये बातमी आलेली की शाळेमधलं छप्पर कोसळून म्हणजे दुर्दैवाने अतिशय वाईट घटना इथे घडलेली आहे, पण सुदैवाने आमची मुलं त्याच्यातनं बचावली हे आम्ही पेपरमध्ये वाचलं आणि त्यानंतर आम्ही इथे आज शाळेमध्ये आलो। शाळेची पाहणी केली। प्रत्यक्ष पाहिलं असताना असं दिसलं की अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम या शाळेचं झालेलं आहे। फक्त 27 वर्ष झाली बांधकाम होऊन, पण ज्या पद्धतीचं बांधकाम आहे जे स्लॅब कोसळलेला आम्ही पाहिला तर तिथे रेन्फोर्समेंट म्हणजे स्टील जे आहे त्याला कोणतंही कवर नाही आहे। जे RCC कॉन्क्रिटिंगचं जे क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी दिसत नाही आहे। डायरेक्ट ॲग्रिगेट म्हणजे जे खडी आहे ती डायरेक्ट एक्सपोज झालेली दिसते आहे। त्यामुळे अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे प्रथमदर्शनी बघितल्या कळतं आहे। बऱ्याच ठिकाणी हॉरिझॉन्टल क्रॅक आहेत। हॉरिझॉन्टल क्रॅक असणं म्हणजे जमिनीमध्ये सेटलमेंट होते, त्यामुळे फाउंडेशनचा जो स्ट्राटा आहे तो प्रॉपर त्यांनी घेतलेला नाही आहे। त्यामुळे हॉरिझॉन्टल जे क्रॅक्स आहेत ते सगळीकडे दिसत आहेत आणि त्या हानिकारक आहेत। भविष्यात इमारतीला धोका होऊ शकतो हे प्रथमदर्शनी दिसत आहे। आणि असं असताना बरेच वर्ष या शाळेमध्ये मुले तशीच शिकत होती। आज शासनाकडे पाठपुरावा सातत्याने करूनही कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे। त्यामुळे शासनाचं तर कर्तव्य आहे, लोकप्रतिनिधींचं पण कर्तव्य आहे, आमचं सर्वांचंच कर्तव्य आहे। पण आज आम्ही इथे बघितल्यानंतर आम्ही तातडीने मागणी करतोय की इथे लवकरात लवकर स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं। इथे तातडीने या मुलांना चांगलं वातावरण मिळण्यासाठी सुरक्षित वातावरण मिळण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी आम्ही मागणी आता करणार आहोत। आणि आता आम्ही BDOंकडे शिक्षण अधिकाऱ्यांकडे जाणार आहोत। आता इथे पालकांशी चर्चा केली, पालकांमध्ये पण भयभीत वातावरण आहे। मुलांशी चर्चा केली, मुलं तर घाबरलेल्या अवस्थेत आहे। त्यामुळे आमची मुलं इतकी हुशार आहेत, पण त्यांना चांगलं वातावरण जर शाळेमध्ये चांगल्या इमारती चांगलं शिक्षण मिळतच आहे शिक्षकांच्या माध्यमातून, पण जर इमारती चांगल्या नसतील, आज इथे टॉयलेटची अवस्था बघितली, कठडे कोसळलेले आहेत, मुलींनी काय करायचं। त्यामुळे आज ही फक्त इथली पालचीच घटना नाही तर ह्याच्या आधी पण शाळा कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत। मागच्या 2 महिन्यापूर्वी सावंतवाडीमध्ये एका शाळेचं छप्पर कोसळलं, हे अतिशय वाईट आहे आणि हे जेव्हा बघतो तेव्हा अतिशय मनाला वेदना होतात। आणि आज आमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन यामध्ये लढा देऊ आणि यासाठी मुलांना न्याय मिळण्यासाठी, त्यांना सुरक्षित वातावरण आणि सुरक्षित बिल्डिंग मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं मी आज सांगते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।